गणपती बाप्पा चंडीगड माते की. लेट्स प्ले. येस, जाऊया सामन्याच्या दिशेने. आराधना केली गेली ग्रामदेवतेला. त्याच्या पदवर्षाने पावन झालेली ही भूमी. त्या पदवर्षाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज पाहतोय जीपीएलचा महासोहळा. गणपती प्रीमियर लीग सन 2025 पर्व 6व. आणि या 6व्या पर्वातील ही लागलेली परभणी. लेट्स प्ले. सामन्याच्या दिशेने जाऊया. अनशॉट झाला होता आणि चिठ्ठीमध्ये या संघामध्ये आला होता हस्ता गोलंदाज विशाल और गोलंदाजी मार्कवरती इथे दाखल केला जातोय. समोर असेल रत्नागिरीचा निको ऑन फलंदाजी मार्क. पहिला चेंडू यावी आपण पाहायचा आहे. पहिला चेंडू. ओ माय गॉड. बडवासा अडकला. डीजे आणि गोल्डन डकचा शिकार. गोल्डन डक खिळ्याच्या बाहेर. निकूचं असंच झालंय. गेल्या पर्वामध्ये देखील सेमीफायनल सामन्यापर्यंत चांगला खेळत आला आणि फायनल सामन्यामध्ये गेल्या वर्षी देखील गोल्डन डकचा शिकार. याही सामन्यामध्ये गोल्डन डकचा शिकार. निखिल सुरे खिळ्याच्या बाहेर. त्याची जागा घेण्यासाठी श्रेयस मांजरेकर हायकॉर्ट खेळू खिळ्याच्या दिशेने दाखल झालाय. अनशॉट झालेला चिठ्ठीवरती उचलला गेला. कोणाला नाव माहिती नव्हतं. तोच विशाल गोलंदाजी वार करून नंतरचा चेंडू श्रेयस मांजरेकर पाठवलाय. प्रेक्षक गॅलरीमध्ये चेंडू चाललाय 2 धावांसाठी. वैयक्तिक खातं असेल संघाचं खाते इथे उघडलं जाते. प्रेक्षकांमध्ये जल्लोष आहे. प्रेक्षक आहे तिथे दहशत केली जाते. ती दहशतचं वातावरण आपण पाहतोय प्रेक्षक गॅलरीमध्ये केले जाते. पुढे यार अरंड विकेट. नंतर त्या चेंडू फसव्या पद्धतीने इथे टाकला गेला. एक चेंडू तुझा तर दुसरा माझा असं समीकरण इथे बनवलं जातंय. येतो त्यानंतरचा चेंडू डॉट बॉल इथे सफलपूर्वक फेकला जातोय. पुढे यार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी म्हणजेच काय बॅकअपची गोलंदाजी. बोल्ड. थँक्यू डीजे, थँक्यू. आणि या बोलसाठी योगेश दादा माने यांच्याकडून 500 रुपयाची धनराशी आणि त्यामुळे संघ मालक यांच्याकडून देखील 500 रुपयाची धनराशी जमा केली जाते विशालच्या नावावरती. मित्रांनो, या गोलंदाजाला चिठ्ठीवरती या संघामध्ये घेतलं गेलं होतं. दम आहे नावात म्हणून चर्चा केली जाणार उद्या प्रत्येक गावागावात. विशाल काय गोलंदाजी करतोय. अतिशय डोळ्याची पारणं फेडणारा नवीन बॅटर. 3000 रुपये धनराशी जिंकण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का. निरंजन नवीन बॅटर खिळ्याच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. निरंजन यावी आपण पाहतोय. संधी आहे यावी टाकल्या. चेंडू बॅटचा फ्लोज ओपन करायचा होता. चेंडू चालला असेल घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी या एकच्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 3 या अंकांवरती. ओव्हर हॅट्रिक जर इथे केली गेली तर 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न केला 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 केला. हल्ला कल्ला डल्ला. थँक्यू डीजे, थँक्यू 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 डीजे. ऋत्विक सुर्वे यांच्याकडून ऋत्विक योगेश सुर्वे यांच्याकडून या विकेट साठी 500 रुपयाची धनराशी. म्हणजेच योगेश दादा या गोलंदाजाला टोटल 3000 रुपये. 2000 रुपये ओव्हर हॅट्रिक साठी होते आणि 2 विकेट साठी 500 असे 3000 रुपये या गोलंदाजाच्या नावावरती गेले असणार आहेत. सुरेश पवार यांच्याकडून या गोलंदाजासाठी 200 रुपयाचं क्रॅश प्राइज दिला जात आहे. बाई दिवाळी आहे तुझी. हा दिवाळी नक्कीच करणार कारण संघ वारकरीकडून देखील झाली आणि त्यानंतर योगेश दादा यांच्याकडून देखील होती आहे. नेक्स्ट गोलंदाज मोहिन काझी ऑन गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. ड्रॉपिंग किसला राज चोडणकर इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. राज चोडणकर यावेळी काय करतोय. आधार समोर बनेल का आपल्या संघाचा.
पंचांनी डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय.